Okay, let us start. Examples on projectile when it is projected horizontally. In other words, when projectile is projected horizontally with velocity in horizontal direction initially, but because of gravity it falls and follows a trajectory path. Another parabola, it follows another parabola. Okay, this is the second case. बघा पहिल्या केसमध्ये आपण काय शिकलं, इट इज अ कंबाईन्ड इफेक्ट ऑफ टू मोशन्स. Okay, which two motions? Yes, very good. One is horizontally with constant velocity with acceleration 0 in that direction, and vertically upward motion because of gravity and because of that particular uy components u sin theta. पण आता ही जी केस आहे स्टार्टिंगला बघा तुमची वेलॉसिटी ज्या प्रोजेक्टाईलची यू एक्स आहे, बट आफ्टर सम इन्स्टंट जस्ट आफ्टर प्रोजेक्शन तो मात्र काय होणार आहे, it becomes a combination of uy and ux. ux remains same throughout the motion. जसं तिकडे हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन सेम राहतो तसंच इथं पण काय असेल तो सेम असेल, बट uy ऑलवेज इट pushes in downward direction because of gravity and result is that particular half parabola like motion. ओके, बघा याच्यावर काही इंटरेस्टिंग एक्झाम्पल असतात. नॉर्मली एरोप्लेन मुव्हिंग अँड बघा फ्लूड एरियामध्ये आपण जर विचार केला तर पॅकेट टाकायचेत खाली वरती हेलिकॉप्टरवरनं पॅकेट टाकायचेत. सो यू हॅव टू कन्सिडर सच टाईप ऑफ मोशन इन दॅट. ओके, एरोप्लेन बॉम्ब टाकायचा आहे पर्टिक्युलर टार्गेटला तरी पण आपलं हे प्रोजेक्टाईल मोशनचा तिथे या कन्सेप्टचा यूज करता येतो. सो नंबर ऑफ प्रॉब्लेम्स आर देअर. प्रेशर टँक आहे त्यातनं वॉटर खाली येत असेल तर ह्या टाईपचं मोशन आपल्याला मिळेल. ओके, इनिशियली त्याला जर वेलॉसिटी असेल काही यू and then again falls because of gravity in a given bucket etc. So these are some practical examples ते आपण सगळे बघणार आहोत. ओके, चला आपण मग स्टार्ट करूयात. कन्सेप्ट एक्झाम्पल्स ऑन अ प्रोजेक्टाईल विच इज प्रोजेक्टेड हॉरिझॉन्टली. Projectile is fired horizontally with velocity of 98 meter per second from the top of cliff 490 meter high. Find time taken to reach the ground, distance of the target from the hill and angle at which the projectile hits the ground. ओके, बघा आता थोडंसं वेगळ्या तऱ्हेने आपला हा विचारलाय. दॅट अँगल इज ऑल्सो आस्क हिअर, पण ती कंडिशन काय आपण बघूयात आणि जस्ट ड्रॉ करूयात. ओके, अँगल याला थोडंसं मॉडिफाय करूयात. आपण वेलॉसिटी पण काढूया तिथे. गेट वेलॉसिटी ऑफ स्ट्रायकिंग ऑल्सो. ओके, हे ॲड करू आपण वेलॉसिटी ऑफ striking and angle through which it strikes on the ground. बघा क्लिफ आहे. क्लिफ म्हणजे काय? ओके, उंच कडा. जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिक्षा देतो उंच कड्यावरनं ढकलून द्यायची शिक्षा म्हणून, तसा तो उंच कडा आहे. क्लिफ आहे. किती हाईटचा क्लिफ आहे तो? दॅट हाईट इज गिवन टू यू 490 मीटर. सो आपण म्हणूयात ते थोडं रँडम काढतो क्लिफ सारखा. ओके, समजा हा क्लिफ आहे हा. So this height is given to you. बघा ही सिच्युएशन इमॅजिन करा. फिजिक्स इज ऑलवेज इमॅजिनेशन ऑफ द सिच्युएशन, गिवन सिच्युएशन. सो दिस सिच्युएशन इज गिवन टू यू. हाईट इज 490 मीटर. म्हणजे ही जी एच आहे आपण ज्याला नॉर्मली काय म्हणणार आहेत, एच. ओके, नोटेशन मे बी स्मॉल एच और कॅपिटल एच. एच इज नथिंग बट 490 मीटर टार्गेट इज गिवन टू यू. बघा आता इथून आपण हे प्रोजेक्टाईल काय केलं आहे, फायर केलं आहे विथ सम वेलॉसिटी. And that velocity is given to you 98. Okay, 98 मीटर पर सेकंड. मग काय होणार आपल्याला माहिती आहे की हे प्रोजेक्ट झाला की याचा ग्रॅव्हिटीचा जो इफेक्ट होतो याला, सो इट गेट सच पाथ अँड देन अगेन फॉल्स ऑन द बॉटम पॉईंट. फॉल्स ऑन द बॉटम पॉईंट अँड विथ सम वेलॉसिटी. बरोबर आहे, विथ सम वेलॉसिटी अँड अँगल ऑल्सो. So we want to calculate this velocity and angle at which the projectile hits the ground also. So we want to calculate these. बघा हे सगळ्या सिच्युएशन आपण काढल्या तिथे. तर प्रोजेक्टाईल मोशन बघा या केसचं झालं हॉरिझॉन्टली इट प्रोजेक्टेड विथ 98 मीटर पर सेकंड. बघा डेटा आपला क्लिअर असला पाहिजे. एक्स डायरेक्शनमध्ये वेलॉसिटी किती आहे, 98 मीटर पर सेकंड. ओके, वाय डायरेक्शनमध्ये वेलॉसिटी किती आहे, 0. इनिशियली देर इज नो velocity in y direction. So want to calculate vx vy, actually resultant of that, and h is equal to here, h is equal to 490 meter. Okay,
अँड दिस इज अ, याला आपण काय म्हणतो, याला बघा नॉर्मली एक्स आहे, हा एक्स कॉर्डिनेट आहे, पण याला आता या ह्याच्या भाषेमध्ये रेंज म्हणतो आपण. जर आपण डिराईव्ह करून घेतलं तर आर, अदरवाइज इट इज एक्स, अँड एक्स इज ऑलवेज अ प्रोडक्ट ऑफ वेलॉसिटी अँड यस टाइम ऑफ फ्लाईट. तर याला लागणारा जो काही टाइम आहे तो दॅट इज अ टाइम ऑफ फ्लाईट हिअर. सो वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट टाइम टेकन टू रीच द ग्राउंड. बघा आपल्याला हाईट माहिती आहे, आपल्याकडे काय रिलेशन आहे, यू नो दॅट एच इज इक्वल टू हाफ जी टी स्क्वेअर. ओके, सो हाईट ऑफ द दिस क्लिप is 490 is equal to half into 10 t square. So we want to calculate t here. So 490 into 2 divided by 10 under root of this value gives us a final answer, and that becomes 490 into 2 divided by 10, nothing but this is 5 divided by 4.9, near about same. It is near about 10 the answer will be. Okay, याला 500 घेतलं तर 500 by 10, 50 into 2, that is 100, 100, root of 100 is 10. So near about, or I remember this answer, 9.89 seconds. So this time is required. कसला टाइम मिळवला आपण या पॉईंटपासून, काय म्हणायचं या पॉईंटला, येस व्हेरी गुड, पॉईंट ऑफ प्रोजेक्शन, आणि याला काय म्हणायचं आहे, पॉईंट ऑफ स्ट्राईक. येस, बघा इथे बदललं ना, मगाशी काय होतं, मागच्या केसमध्ये काय होतं की पॉईंट ऑफ प्रोजेक्शन आणि पॉईंट ऑफ स्ट्राईक एका लेवलला होते. इथे मात्र काय, पॉईंट ऑफ प्रोजेक्शन हा वरती आहे आणि पॉईंट ऑफ स्ट्राईक कुठे आहे, खाली आहे. ओके, सो दॅट्स वाय देर इज अ लेवल डिफरन्स ऑफ एच. टी इक्वल टू 9.89 सेकंड, वी गेट अ टाइम ऑफ फ्लाईट, या केसमध्ये टाइम ऑफ फ्लाईट. सेकंड काय, डिस्टन्स ऑफ द टार्गेट फ्रॉम द हिल. बघा आता हा टार्गेट आहे इथं आणि हे हिलची लेवल आहे, बॉटम लेवल. ओके, तर मग इथे हा डिस्टन्स किती. ओके, बघा हा उंच कडा इकडे समुद्र समजला तर इथून ढकलून दिला आणि मग हा असा जाऊन इथे पडणार आहे. तर हा जो डिस्टन्स आहे हिलच्या बॉटमपासून खाली, ओके, तो डिस्टन्स आपला काढायचा आहे. अँड दॅट नथिंग बट आर. काय असतो आर, आर इज ऑलवेज इक्वल टू यू एक्स टी लिहीन मुद्दाम मी, बिकॉज वेलॉसिटी इज नोन टू 98 into 9.89 and that is given a range. And बघा ही रेंज जी मिळाली that will be approximately it is 969.22 meter. So this range is given 969.22 meter. Okay, and then want to calculate velocity here, angle also. आता velocity of striking काढण्यासाठी आपण काय करतो, नेहमी velocity काढण्यासाठी काय करतो आपण, रिझल्टंट ऑफ these two components, म्हणजे व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर. लक्षात घ्या आता इथे जी वेलॉसिटी येणार आहे ती अशी क्रॉस येणार आहे, इन्क्लाइंड येणार आहे ना, ही इन्क्लाइंड आहे आणि ह्याचे दोन कंपोनंट असणार आहेत, हा एक कंपोनंट आणि बघा हा एक कंपोनंट. ओके, सो दिस कंपोनंट इज व्ही एक्स, दिस कंपोनंट इज व्ही वाय, अँड वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट रिझल्टंट ऑफ दिस, रिझल्टंट ऑफ व्ही एक्स स्क्वेअर अँड व्ही वाय स्क्वेअर. ओके, तर मग आता रिझल्टंट काढूयात आपण. फॉर दॅट पर्पज वी नीड व्ही एक्स अँड व्ही वाय सेपरेटली. व्हॉट इज व्ही एक्स, ॲक्च्युली व्ही एक्स नो चेंज. आपल्याला माहिती आहे की ही जी वेलॉसिटी या डायरेक्शनमध्ये आहे ती चेंज होते का, नाही, नेवर. इट इज यू एक्स, यू एक्स, यू एक्स एव्हरीवेअर, बट दिस वन इज अ यू वाय, दिस इज यू वाय अँड दिस इज ऑल्सो यू वाय, अँड दॅट इज जी टी. यू नो दॅट फॉर्म्युला यू वाय इज जी टी बिकम्स. कसं आलं तर डेरिवेशन पुन्हा एकदा बघत चला, फॉर्म्युला पार्ट नाही पण हा रिमेंबर होऊन जातो, बिकॉज आफ्टर डेरिवेशन, जर डेरिवेशन स्वतः केले तर आपल्याला फॉर्म्युला हा पटकन क्लिक होऊन जातो. सो व्ही एक्स इज यू, नथिंग बट 98 मीटर पर सेकंड गिवन टू यू, अँड यू वाय इज अ जी टी, 10 into t, near about it is become 10 into 10, it is 100. So square of that and root, you can root square of that gives the answer of velocity. Angle पण काढूयात, थोडीशी जागा करून घेऊ. Okay, so velocity is given by a resultant of these two components. So we want to calculate this velocity, which is root of v x square plus v y square. So vx is equal to u, and that will be a 98 meter per second. It is given data, and vy equal to gt. So 10 into t. T is how much? T is 9.89. So near about it is 100 म्हणू शकता तुम्ही याला. It is 98.9 whatever, 98.9 मीटर पर सेकंड. आणि बघा ह्याचा जर रिझल्टंट काढला आपण 98 स्क्वेअर प्लस 98.9 स्क्वेअर,
If you take resultant of these two, that becomes near about 137 meter per second. Okay, so velocity becomes 137 meter per second. पण बघा अँगल काढायचा आहे. The angle at which projectile hits the ground of that is velocity of striking. तर अँगल काढण्यासाठी आपण काय करतो, टॅन थीटा और अल्फा वॉट एव्हर यू टेकन. समजा हा अल्फा, बघा हा अल्फा इथं आहे, लक्षात घ्या. अँगल मेड बाय this resultant V with the horizontal, and we want to calculate that using a tan inverse again. Tan alpha is equal to काय येणार आहे, Vy by Vx. That becomes tan alpha. Tan alpha is equal to then Vy upon Vx. ओके, आता बघा जवळपास ते सेम आहेत. जवळपास ते सेम आहेत, 98.9 आणि 98. म्हणजे tan alpha काय येते, tan alpha is equal to near about it is 1. So therefore alpha is near about approximately is 45 degree. So that alpha becomes 45 degree in this case. So angle at which it strikes is of 45 degree and velocity with which it strikes 137 meter per second. ओके, बघा आपण सगळेच व्हॅल्यू काढल्या, सगळ्याच फॉर्म्युला यूज केले आपण इथे. टाइम किती लागला होता आपण काढलं, दॅट विल बी नियर अबाउट 10 सेकंड. देन रेंज इज near about 1000 meter or 916.22 and this is angle 45 degree. बघा एक सिम्पल प्रॉब्लेम आपण केला, जस्ट थोडासा फॉर्म्युला बेस होता. पण बघा सिच्युएशन कशी काढली आपण, क्लिफवरनं म्हणजे 490. आता इथे क्लिफच्या ऐवजी टावर येईल, एखादी बिल्डिंग येईल, वॉट एव्हर. पण हॉरिझेंटली प्रोजेक्ट केलं की ही कॅटेगरी आहे, लक्षात घ्या. म्हणजे सुरुवातीला हॉरिझेंटली प्रोजेक्ट केलं म्हणजे आपण फक्त त्याला हॉरिझेंटल वेलॉसिटी देतोय, आपण व्हर्टिकली काहीच देत नाहीये. पण काय होतंय, बिकॉज ऑफ ग्रॅव्हिटी, म्हणजे हे काय होतं ग्रॅव्हिटीमुळं खाली वर्टिकली इट अट्रॅक्ट्स टू द अर्थ सरफेस. आणि रिझल्टंट इज दिस, रिझल्टंट मोशन इज दिस लाईक अ प्रोजेक्टाईल. आपण पाहिलंय y इक्वल टू इट बिकम्स सम एक्स स्क्वेअर फॉर्म. सो दॅट इज अ पॅराबोलिक इक्वेशन. ओके, सो लेट अस सॉल्व अनदर प्रॉब्लेम. An aeroplane moving horizontally with speed of 180 km per hour drops a food packet while flying at a height of 490 meter. Again, the horizontal range is. So we want to calculate here horizontal range. बघा आता प्रॅक्टिकल सिच्युएशन काय, दिस इज अ मास्टरपीस एक्झाम्पल ऑफ सच केस. बघा एरोप्लेन फ्लाइंग विथ सम velocity and that velocity is 180 km per hour. So first of all you have to convert into meter per second. बघा सिच्युएशन काढायचा प्रयत्न करू आपण. ओके, सो दिस इज सपोज एरोप्लेन. बघा एरोप्लेन, तसा एरोप्लेन इमॅजिन होतोय का, बघा जस्ट इमॅजिन दॅट. हा एरोप्लेन सगळ्यात दिसत नाही मला माहिती आहे, तर इमॅजिन करा दिस इज एरोप्लेन आणि ही बघा ही जमीन आहे खाली आणि इथं आपलं फूड पॅकेट काय करायचे, थ्रो करायचे. ओके, बघा ही वेलॉसिटी आहे त्याची, या डायरेक्शनमध्ये आपण याला समजूयात. दिस इज वेलॉसिटी. आणि होते काय, इथून फूड पॅकेट समजा या कुठल्यातरी आउटलेटवरनं आपण हे फूड पॅकेट जर टाकले तर इट गोज लाईक दिस. बघा असं स्ट्रेट जाणार नाही, बिकॉज इट हॅज दिस वेलॉसिटी UX. असं अलाउडच नाही आहे. आपण जर व्हर्टिकली थ्रो केला इट्स ओके, अनदर थिंग, बट हिअर इट हॅज अ UX. हा UX आहे जो पुढे पुढे हा एरोप्लेन जरी गेला तरी बघा इथपर्यंत असं होईल. आणि दिस नथिंग बट आवर प्रॉब्लेम. सो दिस इज H, दिस इज R, दिस इज UX अँड वॉट एव्हर द टाइम ऑफ फ्लाईट इज देअर. तर अगदी सोपा प्रॉब्लेम आहे, पण बघा ही सिच्युएशन इमॅजिन करा. सो लेट अस सॉल्व दिस. सो मुव्हिंग विथ हॉरिझॉन्टली स्पीड, बघा स्पीड आहे, आता कन्वर्जन आलं 180 km per hour, 180 km per hour. So convert into 5/18. काय 5/18? 5/18 is you have to multiply. बघा विसरला तर सांगतो, 5/18 ने मल्टिप्लाय केलं की किलोमीटर पर आवरनं काय मिळतं आपलं, मीटर पर सेकंड मिळतं. मीटर पर सेकंड वी गेट इफ यू मल्टिप्लाय दिस. अँड रिव्हर्स 18/5 टू कन्वर्ट मीटर पर सेकंड इंटू किलोमीटर पर आवर. तशी जर गरज पडली तर आपण तशा पद्धतीने पण काढू शकतो. ओके, सो वी गेट हिअर वेलॉसिटी and conversion of velocity is nothing but 50. So 18 into 10, 10, 50. 50 meter per second is velocity with which this aeroplane is moving. Aeroplane is traveling. And height is given to you. This H is directly given data 490 meter. बघा आपलं काढायचं रेंज and always remember UX into T. बघा मला हा UX लिहिण्याची सवय आहे आणि ती चांगली सवय आहे, ती तुम्ही पण फॉलो करा. X is always there. कारण हा हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी आहे. इट्स ओके, इट इज U, बट ऑलवेज कीप दिस हॅबिट UX into T. सो वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट हिअर. बट काय होते प्रॉब्लेम होता, इथं R काढायचं आहे मला.
velocity is known to, but time is not. So to get this time, we are having always half 1 by 2 g t square. Okay, so in this case h is given to you, h into 2 divided by g under root of this value is always t. Okay, t equal to gh upon this h2 upon g. So put values 490 into 2. आता इथे बघा काही काही 9.8 इथं मल्टिप्लाय डिवाइड करणं हे सोयीचं असतं, लक्षात घ्या. बाकी काहीच नाही, दिस ओनली कॅल्क्युलेशन पर्पज. सो अप्रॉक्सिमेटली वी गेट आन्सर. सो अबाउट 9.8 डिवाइड केला तर करेक्टली तुम्हाला काय येतं इथं 490 इंटू 2 बघा. येस, 980 by 9.100, root of 100 is 10 seconds. So we get answer time is equal to 10 seconds. But our purpose is r. Velocity is how much? 50 into time 10. So that is a 500 meter. Kilometer पाहिजे तर convert करा, is a 500 meter. Okay, 0.5 meter. So 500 meter is a distance, or we can say horizontal range. याला वेगळ्या भाषेत असं पण म्हणलं जाते, इट इज अ व्हॉट इज अ हॉरिझॉन्टल डिस्टन्स असं पण म्हणू शकते. हॉरिझॉन्टल रेंज काढा असं म्हणण्याच्या ऐवजी काय म्हणेल, व्हॉट इज अ हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिफोर अ टार्गेट, अ बॉम्ब और फूड पॅकेट शुड रिलीज. ओके, म्हणजे याचा अर्थ काय, ही टार्गेट आहे ना तुमचं, हे टार्गेट आहे, हे वरून टार्गेट दिसतं आपल्या लक्षात घ्या, पायलटला हे आरामात दिसतं एवढ्या हाईटवरनं, ही कॅन सी इझिली. मग आपण किती अलीकडे, म्हणजे बघा किती अलीकडे आपण हे रिलीज केलं पाहिजे की सो दॅट टार्गेटला जाईल. म्हणजे हे काढलं आपण, म्हणजे याचा अर्थ मला आता इथे या माणसाला इथे उभ्या असलेल्या फूड पॅकेट द्यायचं असेल. ओके, याला फूड पॅकेट द्यायचं असेल तर मला किती डिस्टन्स अलीकडे प्रोजेक्ट करावं लागेल, 500 मीटर बिफोर दिस टार्गेट. रिलीज करावं लागेल त्याला इथून फूड पॅकेट, तर त्याच्याकडे जाणार आहे ते. तुम्ही जर इथं पुढे रिलीज केला तर ते पुढे जाईल. सो टार्गेट इथं माहिती आहे आपल्याला, मग किती डिस्टन्स अलीकडे, तर 500 मीटर. कशावर डिपेंड आहे, तुम्ही किती वेलॉसिटीने प्रोजेक्ट करताय स्टार्टिंगला, किंवा तुम्ही किती वेलॉसिटीने ट्रॅव्हल करताय. सो इन दॅट वे, सो यू कॅन कॅल्क्युलेट दिस पर्टिक्युलर. बघा हे सेम गोष्ट आहे, एक गोष्ट डिस्ट्रॉईंग आहे, एक गोष्ट कन्स्ट्रक्टिव्ह आहे. ही फ्लूड पॅकेट टाकण्यासाठी आपल्याला बघा ह्याचा वापर करता येतो, किती डिस्टन्स अलीकडे आपण ते रिलीज केला पाहिजे, सो दॅट त्या पर्टिक्युलर माणसाला, गरजू माणसाला जो वादळामध्ये अडकलाय ओरिसासारख्या स्टेटमध्ये, तर तिथे ते फूड पॅकेट जरा करेक्ट मिळेल. आणि इव्हन तुम्हाला बॉम्ब जर टाकायचा असला तरी तुम्हाला सायन्स माहीत पाहिजे. ह्या टार्गेटवरती करेक्ट बॉम्ब टाकायचा आहे मला, तर काय करावं लागेल, सो त्यासाठीच आपल्याला लागेल किती वेलॉसिटी आहे त्या एरोप्लेनची, त्या फायटरची, बॉम्बरची, अँड मग अलीकडे किती डिस्टन्स आधी बॉम्ब रिलीज केला पाहिजे सो दॅट बरोबर त्या टार्गेटवरती जाईल. ओके, तसा प्रोजेक्टाईल मोशनवर ॲनालिसिस हे दुसऱ्या महायुद्धात झालं, लक्षात घ्या. वाय एम टेलिंग दिस, मी वाचले कुठेतरी की बॉम्ब तयार केला, पण बॉम्ब कसा टाकायचा, बॉम्ब टाकण्यासाठी करेक्ट टेक्नॉलॉजी काय, तर ती प्रोजेक्टाईलवर संशोधन केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्यात इक्वेशन्स आपल्या ॲड झाल्या. दिस अ व्हेरी बेसिक इक्वेशन, त्याचं काही नवीन नाही, पण याची गरज जेव्हा प्रॅक्टिकली पडली ती दुसऱ्या महायुद्धात जेव्हा बॉम्ब तयार झाला तो टाकायचा आहे आपल्याला एरोप्लेननी, कारण त्याच्या आधीच काही वर्ष एरोप्लेन पण आपण इन्व्हेंट केला होता. सो दॅट कॉम्बिनेशन गिव्स अँड रिसर्च गिव्स सच आन्सर्स. ओके ओके, फॉरगेट दॅट. सो रेंज बिकम्स 500 मीटर. बघा, प्रेशर टँक issues water at A with horizontal velocity u meter per second. For what angle, range of values of u will water enter opening BC. बघा इथे काही डिटेल्स आपल्याला दिलेत आणि ते डिटेल्स मी इथे ॲड करतो. ओके, दिस डिस्टन्स इज गिवन टू यू, म्हणजे हा जो हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे दॅट इज प्रोव्हाइडेड ॲज अ 3 मीटर. ओके, दॅट इज 3 मीटर, अँड दिस डिस्टन्स फ्रॉम दिस लेवल, बघा ही या लेवलपासून ते एवढा, आणि हा डिस्टन्स आपल्याला दिला आहे 1 मीटर अँड 1.5 मीटर. सो दिस इज प्रोव्हाइडेड ॲज अ 1 मीटर अँड दिस इज 1.5 मीटर. इट्स ओके. बघा आता ही प्रेशर टँक आहे, म्हणजे समजा एक वॉटर आहे, या लेवलपर्यंत तुला वॉटर दिसतं इथं. ओके, आणि बिकॉज ऑफ दिस क्लोज अ प्रेशर ॲक्टिंग ऑन दिस, आणि बघा इथून जे वॉटर आहे ह्या स्ट्रेट या मोशननी जाईल, आणि त्या बिकॉज ऑफ ग्रॅव्हिटी हे जे थेंब आहेत ते असे इथे ड्रॉप होतील. ओके, म्हणजे याचा अर्थ काय आला की कुठल्या केसचं मोशन झालं आहे, येस हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन झालं. करेक्ट, व्हेरी गुड. म्हणजे हे बघा इथून हे प्रोजेक्शन
यूनी स्टार्ट झालं आणि हे इथं फॉल झालं. ओके, दिस इज लाईक दिस. मग याला आपण तुम्ही एच म्हणता, याला आर म्हणता, दॅट इज अ युजल थिंग. पण काढायचं काय लक्षात घ्या, रेंज, व्हॉट रेंज ऑफ व्हॅल्यूज ऑफ यू वी डोंट वॉन्ट टू कॅल्क्युलेट रेंज हिअर. रेंज ऑफ व्हॅल्यूज ऑफ यू म्हणजे वेलॉसिटीची काय व्हॅल्यू असली पाहिजे. हे जे वॉटर आहे किंवा हे वॉटर ड्रॉपलेट्स आहेत ह्या ओपनिंगमध्येच ड्रॉप झाले पाहिजेत. बघा लक्षात घ्या, याच्यातच गेले पाहिजेत. म्हणजे लिमिट काय, लिमिट इज बी टू सी. बघा सगळ्यात पहिला पॉईंट आहे, लिमिट इज बी टू सी. म्हणजे एक तर ते बीच्या खाली स्ट्राईक झाले पाहिजेत किंवा सीच्या वर स्ट्राईक झाले पाहिजे, सो दॅट वॉटर इकडे तिकडे न पडता त्या BC मध्येच गेलं पाहिजे. तर ही कंडिशन मेंटेन करण्यासाठी जे वेलॉसिटीज काय येतात हे आपल्याला विचारले. अँड रेंज इज व्हॉट, रेंज म्हणजे काय, कुठून कुठपर्यंत असली पाहिजे. दॅट इज अ लास्ट फायनल आन्सर वी कॅन डिसाईड. म्हणजे याचा अर्थ आपल्याला बघा दोन मोशन कन्सिडर करावं लागेल. दिस इज स्टार्टिंग पॉईंट ए, काय म्हणतो आपण याला, येस, व्हेरी गुड आन्सर, पॉईंट ऑफ प्रोजेक्शन. अँड दिस इज पॉईंट ऑफ स्ट्राईक. ओके, तुम्हाला कळलं सगळं आता हे. A to B here, A to B. So projected with some velocity u from at point A and then falls on B. ओके, ही एक केस झाली. आता तुम्ही म्हणाल दुसरी केस काय असू शकते, तर दुसरी केस बघा, दुसरी जी केस आहे या A पासूनच प्रोजेक्ट करू आपण आणि बघा ह्या C पर्यंत. ओके, C पर्यंत. C पॉईंट खाली आहे ना, थोडासा C पॉईंट खाली आहे म्हणजे तिथं हाईट वाढणार आहे त्याची, रेंज मात्र तीच राहणार आहे. म्हणजे आपण काय करतोय, अशा दोन केसेस कन्सिडर करा. चला याला आपण काय म्हणू, UC म्हणू आणि याला म्हणूयात UB. ओके, म्हणजे अशा दोन वेलॉसिटी काढल्या आपण, दोन कंडिशन्स इमॅजिन करून वेलॉसिटी काढल्या. म्हणजे आपल्याला काय सांगता येईल की या दोन वेलॉसिटीमध्ये कुठे पण वेलॉसिटी असेल व्हॅल्यू, तर हे जे ड्रॉपलेट्स आहेत ते कुठे जातील, या BC मध्येच काय होतील, फॉल होतील. ओके, म्हणजे याचा अर्थ दोन केसेस कन्सिडर करायचे, सरळ सरळ आहे. मग आपण म्हणूयात केस 1. चला केस 1 काय, केस 1 A to B. बघा काय गिवन डेटा तुमच्याकडे, व्हॉट इज एच हिअर, व्हॉट इज एच, विचार करा. A to B चा एच काय असला पाहिजे. बघा इथं बघा प्रोजेक्टाईल मोशन तर काढलेच मी. इथे बघा ही हाईट किती आहे, दॅट इज अ 1 मीटर. सो हाईट इज 1 मीटर, हाईट इज 1 मीटर. रेंज किंवा त्याला एक्स म्हणतो आपण, दॅट इज गिवन टू यू 3 मीटर. हा आडवा डिस्टन्स तर प्रोव्हाइड केलेलाच आहे ना. सो एच इज 1 मीटर, आर इज 3 मीटर. वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट वेलॉसिटी हिअर, ज्याचं नामकरण आपण UB केलं आहे. सो फॉर एनी रेंज ऑर वेलॉसिटी यू मस्ट नो टाईम. तर पहिल्यांदा टाईम काढून घ्यायचा, 1/2 GT स्क्वेअर. ओके, गेट दिस टाईम. एच किती आहे, 1 मीटर आहे. 1/2 इंटू 10 घ्या, इंटू T square. Okay, so this gives 2/10, that gives a T equal to near about, it is near about, I remember this answer, 0.45 second. Root of that particular value is T is 0.4 second. So you know range is equal to UX into T. So UX is range by T. Okay, so range is how much? Range is 3 मीटर, 3 divided by 0.45. बघा 0.5 ने डिवाइड केलं की दुप्पट होत असतं. सो दॅट गिव्ज अ नियर अबाउट 6 आणि 0.45 अजून कमी झाला म्हणजे अजून वाढेल. सो दॅट गिव्ज अ 6.44 मीटर पर सेकंड. काय आलं हे सांगा बरं, काय आलं हे. जर आपण या वेलॉसिटीनी वॉटर ड्रॉपलेट्सला प्रोजेक्ट करू शकलो हॉरिझॉन्टली, ओके, तर तो बरोबर बीला स्ट्राईक होईल, बरोबर बीला स्ट्राईक होईल. मग आता सेम वे केस 2 करा, केस 2. ओके, केस 2 काय, A to C. केस 2 इज A to C. बघा इथे एच किती आहे सांगा मला, हाऊ मच इज द एच. तर थोडंसं विचार करा एच काय असलं पाहिजे. बघा ही हाईट आहे ना एच, या लेवलची ही हाईट आहे एच, ती किती येते, ती येते 1 + 1.5. So that will be a 2.5. That will be a 2.5 meter. H is equal to, and range बदलणार आहे का? No change in the range because range is same. म्हणजे A to C मोशनला हाईट किती झाली, 2.5. बस अगेन सेम स्टोरी. टाइम काढा, H is equal to 1/2 GT स्क्वेअर. करा बरं तुम्ही स्वतःहून. T is equal to ठेवा व्हॅल्यू. How much is the H? 2.5. 1/2 10 T square, and that gives
us a new time, and that new time becomes 0.714. बघा 0.714 second. 714 second is the time required for A to C motion. For A to C motion तुम्हाला हे टाइम लागतंय, म्हणजे थोडासा जास्त टाइम लागतोय, बरोबर आहे ना. हाईट वाढली, रेंज नाही चेंज झाली, पण हाईट वाढली आहे, त्यामुळे टाइम ऑफ फ्लाईट वाढणार आहे. पण वेलॉसिटी काय आहे ते बघू आपण. सो अगेन सेम आर इक्वल टू यू एक्स into a t. So this new time, new velocity, ज्याला आपण UC म्हटलं होतं सुरुवातीला, that becomes 4.20 meter per second. Okay, this velocity becomes 4.2 meter per second. बघा आता B साठी velocity काय मिळाली, 6 मिळाली आपल्याला. हाईट कमी होती त्याची, and that falls again at point B. पण जेव्हा हाईट वाढले 2.5 अँड रेंज बिकम्स 3 मीटर, देन आन्सर बिकम्स वेलॉसिटी बिकम्स दॅट इज 4.2 मीटर पर सेकंड. म्हणजे बघा कमी वेलॉसिटीने प्रोजेक्ट केलं की काय होतं, ते लवकर फॉल व्हायला सुरुवात, आणि ते हाईट गेन होती, हाईट मॅक्सिमम गेन होती तिथे ग्राउंडवरती, आणि थोडीशी स्टार्टिंगला वेलॉसिटी जास्त आहे, म्हणजे ते पुढं थोडं जाईल आणि देन इट फॉल्स. सो दॅट पर्टिक्युलर पॉईंट बी इज ऑल्सो देअर, आणि तो पॉईंट रीच लवकर होणार आहे, कारण तो बी पॉईंट हा थोडासा वरच्या लेवलला आहे. म्हणून काय काढलं आपण बघा, वी हॅव कॅल्क्युलेटेड नाव रेंज. आन्सर इज व्हॉट, तर तुमच्या वेलॉसिटीची रेंज ही 4.20 मीटर पर सेकंड टू 6.44 मीटर पर सेकंड असली पाहिजे, सो दॅट वॉटर विल एंटर ओपनिंग बी सी. बघा महत्वाची लाईन, रेंज ऑफ वेलॉसिटी काय असली पाहिजे, 4.2 मीटर पर सेकंड टू 6.44 मीटर पर सेकंड. So this is a range of velocity with which this water will enter in a opening BC. त्या BC मध्ये जायचं आहे. मग असा प्रॉब्लेम नव्याने आपण असं करू शकतो, इथून बॉल प्रोजेक्ट केला आणि तिथं एक छोटं आपण होल ठेवला, तर आपण ती रेंज काढू शकतो. सो रेंज यू कॅन कॅल्क्युलेट इन दिस वे युझिंग दिस डेटा. ओके, मुव्हिंग टू नेक्स्ट प्रॉब्लेम. अ पर्सन वॉन्ट्स टू जम्प ओव्हर अ डिच. बघा डिच म्हणजे खोलदरी, of height 2 meter and striking point is 3 meter away from projecting point. Find a minimum velocity with which he should jump. बघा मिनिमम वेलॉसिटी विचारली. मिनिमम वेलॉसिटी काय अर्थ याचा तो आपण बघूयात. बघा ही सिच्युएशन काय दिसते, डिच म्हणजे एक दरी आहे 2 मीटरची, आणि 3 मीटर अवे त्याला त्या मॅनला काय करते, जम्प करायचं आहे. सो लाईक दिस, समजा अशी काहीतरी सिच्युएशन काढू आपण आता. ओके, स्ट्रायकिंग पॉईंट जरा सरळ काढूयात, म्हणजे तो जाऊन नंतर स्ट्राईक होईल. ओके, आणि इथे बघा हे असं आहे. सो दिस पर्सन वॉन्ट टू जम्प. ओके, दिस पर्टिक्युलर पर्सन वॉन्ट टू जम्प विथ सम वेलॉसिटी, तो जाईल आणि बघा हे असं ह्याचं मोशन होईल, आणि इथे त्याला जम्प करायचं आहे. ह्याच्या वेगवेगळ्या ह्या पोझिशन जर काढल्या मी तर असे असतील, आणि तुम्हाला ही हाईट दिली आहे. दिस हाईट इज गिवन टू यू. ह्या डिचची जी हाईट आहे दॅट इज प्रोव्हाइडेड टू यू, दॅट इज 2 मीटर. आणि ह्या प्रोजेक्टिव्ह पॉईंट, बरोबर आहे, याला प्रोजेक्टिंग पॉईंट म्हणायचं, आणि याला काय म्हणायचं, स्ट्रायकिंग पॉईंट. तर या दोघांमधला जो डिस्टन्स आहे दॅट इज ऑल्सो गिवन टू यू 3 मीटर. म्हणजे सरळ आहे ना, एच इज इक्वल टू 2 मीटर आहे तुमच्याकडे डेटा, रेंज इज इक्वल टू 3 मीटर, अँड वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट दिस वेलॉसिटी. हा मिनिमम वेलॉसिटी मिनिंग काय आहे, मिनिमम वेलॉसिटी म्हणजे ॲटलिस्ट तो इथंच गेला पाहिजे, याच्या अलीकडे गेला तो दरी आहे पुन्हा अजून, तो जाईल खड्ड्यात, तो एक्स्ट्रॅक्ट या पॉईंटला तो प्रोजेक्ट व्हायला पाहिजे. म्हणून आपण मिनिमम वेलॉसिटी विथ विच ही शुड जम्प. सो मिनिमम वेलॉसिटी टू अचीव दिस पॉईंट विच इज एक्स कॉर्डिनेट 3 मीटर, वाय कॉर्डिनेट 2 मीटर असं म्हणता येईल आपल्याला. सो यू नो एच यू आर हॅव्हिंग हाफ GT square. So h is 2 meter, this is 2 into 10 into t square, again under root of this 2 to 4 by 10. That time is given near about 0.6 second, 0.6 second, and want to calculate here r is equal to, you know, basic formula ux into t. So ux is equal to r by t. So this range is 3 and t is, this is 0.6, and this velocity ux म्हणा नुसता u म्हणा whatever, it becomes near about 4.6 meter per second. Okay, quite easy problem. पण बघा ही सिच्युएशन तयार करता आली पाहिजे, म्हणजे अशा बाकीच्या सिच्युएशन मध्ये तुम्ही इमॅजिन करू शकाल.
An aeroplane is flying at constant height 1960 meter. बघा ती altitude दिलाय, height दिली with 600 kilometer per hour. Okay, per hour. Speed above the ground towards the point directly over a person standing in a fluid water. At what angle of sight with the vertical should the pilot release a survival kit, maybe food, if it is to reach the person in water? बघा एक भयानक सिच्युएशन समोर आहे आपल्या की फ्लूड एरियामध्ये. ओके, सो फ्लूड एरियामध्ये आपलं काय करायचं आहे, पॅकेट सप्लाय करायचं आहे किंवा सर्वायवल किट सप्लाय करायचं आहे. फूड पॅकेटपेक्षा सर्वायवल किट सप्लाय करायचं आहे सो दॅट ही कॅन इस्केप फ्रॉम द रिव्हर और वॉटर वॉट एव्हर. सो हाईट इज गिवन 1960 मीटर, नियर अबाउट 1.9 किलोमीटर अबाव विथ दिस स्पीड ऑफ एरोप्लेन. बघा आता आपल्याला काय काढायचं, तो अँगल थोडंसं वेगळं काहीतरी विचारलंय लक्षात येतं आपल्याला. ॲट व्हॉट अँगल ऑफ साईट. बघा आता पहिला प्रश्न पडतो की अँगल ऑफ साईट म्हणजे काय. बघा अँगल ऑफ साईट म्हणजे आपण नीट समजून घेऊयात आणि मग प्रॉब्लेमकडे वळूयात. अँगल ऑफ साईट काय आहे. बघा इथून समजा हे एरोप्लेन जात असेल. ओके, दिस एरोप्लेन मुव्हिंग लाईक, बघा या ह्याच्यानं मूव्ह होत असेल. ओके, सो सी हिअर पायलट वेन यू. तर बघा हा इथे कुठतरी तुमचा हा पर्सन आहे किंवा हे जी सिच्युएशन आहे जिथं आपल्याला हे स्ट्राईक करायचं, आपल्यासाठी काय असलं पाहिजे ते, येस पॉईंट ऑफ स्ट्राईक असलं पाहिजे. तर काय होते, पॉईंट ऑफ स्ट्राईक हे आहे, आपण इथून जेव्हा प्रोजेक्ट करतो, बघा ही सिच्युएशन, ही सर्वायवल किट जे काही आहे ते इथून प्रोजेक्ट करतो आपण विथ सम वेलॉसिटी यू. तर तुम्हाला माहिती आहे की असं जाऊन काय होणार, याच्यावर फॉल होणार आहे, बरोबर. सो दिस इज अ हॉरिझॉन्टल प्रोजेक्शन ऑफ प्रोजेक्टाईल. ओके, दिस इज अ पॉईंट ऑफ प्रोजेक्शन आणि ह्या वेगवेगळ्या ह्याच्या पोझिशन्स असतील. पण लक्षात घ्या अँगल ऑफ साईट म्हणजे काय. पायलट जेव्हा त्याला बघतो, लेट अस इमॅजिन हिअर, पायलट जेव्हा या पोझिशनला आपण विचार करूयात. ओके, या पोझिशनला आपण पायलटचा जो डोळा आहे तो इमॅजिन करूयात. तो काय करेल, तो या टार्गेटकडे बघेल. तुम्ही म्हणाल कसा बघेल, येस एवढा वरून आपलं दिसतं. आपण एखाद्या बिल्डिंगवर गेल्यानंतर, हाईटवर गेल्यानंतर खालची वस्तू दिसते की नाही, आपण बघतो की नाही. मग आपण विचार करा, आपलं आय साईट म्हणजे आपल्या डोळ्याची जी किरण आहेत ती डायरेक्टली त्या ऑब्जेक्टला जोडा. म्हणजे तुमचे आय साईटचा पॉईंट आणि तो ऑब्जेक्ट ह्याला जोडा स्ट्रेट लाईननी, आणि दॅट इज अ लाईन ऑफ आय साईट. आणि त्या लाईन ऑफ आय साईटने किती अँगल केला आहे. आता मी कुणासोबत विचारले, व्हर्टिकल सोबत, म्हणजे आपलं टार्गेट लक्षात घ्या, हा याला काय तर फाय म्हणू आपण. तर हा फाय काढायचा आहे. सो वी वॉन्ट टू कॅल्क्युलेट दिस फाय. तर याला आपण काय म्हणणार आहोत, लाईन ऑफ आय साईट. ओके, दिस इज लाईन ऑफ आय साईट किंवा सिम्पल म्हणा लाईन ऑफ साईट. ओके, दिस इज लाईन ऑफ साईट. आणि हा जो आहे तो अँगल ऑफ साईट जो आपला काढायचा आहे आता इथं. ओके, तर हा अँगल ऑफ साईट आपला काढायचा आहे. थोडंसं लॉजिकली विचार करा, ही जी हाईट आहे ती काय असते, यस एच, आणि ही काय आर. मग मला तर इथं ट्रायंगल तयार झाला दिसतोय ना, राईट अँगल. दिस इज अ राईट अँगल. सो टॅन फाय इक्वल टू वॉट बिकम्स हिअर देन, टॅन फाय इक्वल टू opposite r divided by h. So this phi is nothing but tan inverse of r by h. So this phi we want to calculate. आणि कसं मिळणार आहे आपल्याला, जर तुम्हाला रेंज माहीत असेल आणि हाईट माहीत असेल, यू कॅन टेक tan इनवर्स ऑफ दिस रेशो r by h. ओके, चॅलेंज इज ओव्हर. मग आता रेंज कशी काढायची आणि हाईट कशी काढायची आपण बघूयात. बघा हाईट तर दिली, हाईट इज डायरेक्टली प्रोव्हाइडेड 1960 मीटर. वेलॉसिटी दिली आहे 600 किलोमीटर पर आवर. बघा हे मीटरमध्ये, हे किलोमीटर पर मध्ये असं चालतं का आपल्याला, नाही चालत. यू हॅव टू कन्वर्ट कंपल्सरी. सो यू इज इक्वल टू 600 इंटू 5/18 दॅट गिव्ज अस, बघा 3 गुणाकार करा 18, so it becomes 500/3, near about, it is without fraction, it becomes 500/3. Okay, it becomes 500/3. 500/3 becomes near about 166.66, 166.6 meter per second. This is a velocity with which this survival kit is projected. Now see, रेंज माहीत नाही आपला, टाईम पण माहीत नाही. टाईम काढावं लागेल. एच इज इक्वल टू हाफ, ऑलवेज टाईम रिक्वायर्ड, टी स्क्वेअर. ओके, सो हाईट इज 1960, जी इज 10, 2 आफ्टर स्क्वेअर रूट वी गेट टी. ओके, तुम्ही करा दिस टाईम बिकम्स नियर अबाउट 20 सेकंड, नॉट नियर अबाउट, इट इज करेक्ट 20 सेकंड, सॉरी,
20 सेकंड, t इक्वल टू 20 सेकंड, 2 इंटू 1960 डिवायडेड बाय 9.8 कन्सिडर करा इथे. बघा असे 1960, 490, एक अनुभवाने सांगतो, 1960, 490 और इन दॅट वे 981, 980 असं आले की 9.8 आपण तिथे यूज केलं पाहिजे स्मार्टली. सो वी गेट आन्सर. t इक्वल टू 20 सेकंड बिकम्स, सो रेंज इज इक्वल टू ux 80, so that is 500 by 3 into 20, and range becomes 10,000. How much it is? 10,000 by 3, 10,000 by 3, 10,000 divided by 3 in meter. पण आपलं टार्गेट काय, फाय काढायचं आपला. अँगल ऑफ साईट, अँगल मेड बाय लाईन ऑफ आय साईट ऑफ द पायलट टुवर्ड्स द target with vertical, that is we required here. Okay, I repeat this. Angle of sight is angle made by a line of sight from the eye of the pilot towards target with vertical we want to calculate. कधी कधी horizontal पण विचारेल, त्यावेळेस tan phi equal to h by r येईल. That is another thing. So we want to calculate this. पण काढण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, tan inverse काढलं पाहिजे ना आपण. So tan inverse काढलं पाहिजे आपण. So that tan inverse is what? Tan inverse of, see this is phi directly, tan inverse of this height h we have calculated, or 500 by 3 ठेवा म्हणजे सोपं होईल calculation ला. So this is 10,000 by 3 and that gives near about 1.7, and 1.7 is a root 3. 1.7 is a root 3, and tan inverse of root 3 or tan inverse of 1.732 is nothing but 60 डिग्री. बघा बऱ्याचदा मी टेबल शेअर करून केलंय आपण, तरी मी इथे तुम्हाला अजून टेबल शेअर करतो. बघा ह्या सगळ्या व्हॅल्यू आहेत, या व्हॅल्यूवरून आपण काढता येतं. ओके, या व्हॅल्यूवरून आपलं काढता येत आहे. 0 0 0 टॅन इनवर्स 26.56 मिळालं. बघा 0.5 त्याची टॅन व्हॅल्यू येते, अँड वी गेट अँगल 26.56. हिअर 45 डिग्री असेल तर 145 डिग्री. 60 जे आपलं या केसमध्ये काय होतं, मी आता थोडंसं मोठं करतोय. बघा 60 डिग्री 1.732 अँड वी गेट अगेन 60 डिग्री हिअर. बघा टॅन व्हॅल्यू किती आली, 1.732. हिअर इट बिकम्स 1.7, दॅट इज रूट 3. सो इनवर्स ऑफ दिस व्हॅल्यू गिव्ज अ 60 डिग्री. म्हणजे आपलं जे आन्सर आलं होतं दॅट इज 60 डिग्री. हे हिंट पण मी तुम्हाला मागेही सांगितले, पण आपण रिपीट करूयात. इफ व्हॅल्यू इज लेस दॅन 1, अँगल विल बी बिलो 45 इन केस ऑफ tangent angle. If value is more than 1, angle will be above 45. Okay, so this you can remember or note down the things. So phi becomes 60 degree here. Using tan inverse formula we have calculated phi equal to 60 degree.